समर्थ कोरोना केअर सेंटर आज या लिंब परिसरामध्ये पानमळेवाडी या गावामध्ये सुरुवात झाली। खरं अर्थाने आज या सेवेला दीड महिन्याचा कालावधी झाला। जवळजवळ आपण 150 लोकांना हे रुग्णसेवा देऊन बरे केलेले आहेत आणि आता या दुसऱ्या लाटेमध्ये खऱ्या अर्थानं रुग्णांना जास्तीत जास्त सेवा देऊन त्यांचं आरोग्य बळकट करण्यासाठी आपल्या शिवसमर्थ कोऑपरेटिव्ह सोसायटी तळमावले यांच्या सहकार्यातून हे हॉस्पिटल आज निर्मितीला आलं आणि त्यांच्याच सहकार्याने आज खऱ्या अर्थानं गावामध्ये तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या आशा सेविका करत असतात। या आशा सेविकांना त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना साडी चोळीचा सन्मान करून प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा इच्छित कामाची पोचपावती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मिळाली। आज या कोविड सेंटरसाठी खरं अर्थाने त्यांचं लाखमोलाचं सहकार्य आम्हाला मिळालं, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त रुग्णांची सेवा करू शकलो। त्याच्यासाठी मी आपले शिवसमर्थ कोऑपरेटिव्ह सोसायटी तळमावले यांचे आपले व्यवस्थापक आपले श्रोत्री साहेब आणि आमचे सरव्यवस्थापक हेमंत तुपे साहेब यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांच्या माध्यमातून आम्हाला रुग्णांची जास्तीत जास्त सेवा पोहोचवता आली आणि रुग्णांना आम्हाला हातभार लावता आला। त्यांचे मनापासून धन्यवाद मानते आणि माझे 2 शब्द थांबवते। सामर्थ्य आहे चळवळीचे, जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे या उक्तीप्रमाणे कार्यरत असलेली आपली शिवसमर्थ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आणि त्या परिवारातील सर्व घटक यांच्या तसेच सौ आणि श्री इंदलकर मॅडम आणि श्रीयुत इंदलकर साहेब या दोघांच्या अथक प्रयत्नातून उभे राहिलेले कोविड सेंटर आणि या कोविड सेंटरला मदत करत असणारे सर्व घटक यांच्या माध्यमातून बऱ्याचशा रुग्णांची सेवा करण्याची संधी या परिवाराला मिळाली। तसेच आज ज्या आशा स्वयंसेविका ज्या अतिशय प्रत्येक गावागावात जाऊन प्रत्येक घराघरात जाऊन प्रत्येक कोविड असणाऱ्या पेशंटचा शोध घेऊन त्या पेशंटला योग्य त्या सेवा पुरवण्यात सतत अग्रेसर असतात। ऊन पाऊस वारा याच्या कशाचाही विचार न करता ग्राउंडवर या सर्व महिला आज काम करत आहेत आणि या दुर्लक्षित असणाऱ्या अशा या घटकाला कुठंतरी न्याय दिला पाहिजे। तसेच त्यांच्या या कार्याला सलाम केला पाहिजे। या इंदलकर साहेबांच्या डोक्यातून आलेल्या कल्पनेला शिवसमर्थची साथ म्हणून आपण त्यांचा साडी चोळी देऊन अनोखा असा सत्कार केलेला आहे। तसेच त्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र अशी दुहेरी भेटसुद्धा दिलेली आहे की त्यांची या सन्मानाची त्यांच्या कायम स्मरणात राहावी। तसेच आमची ही जी योजना आहे किंवा ही संकल्पना आहे ही इतरही समाजातील घटकांनी अनुकरण करून प्रत्येक गावागावातील अशा स्वयंसेविकांना असे सन्मानित करून त्यांना त्यांच्या कामासाठी प्रेरणा द्यावी अशी मी आशा व्यक्त करतो किंवा आशावाद व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो। प्राथमिक आरोग्य केंद्र कणेर अंतर्गत उपकेंद्र कोंडवे गावामध्ये मी आशा सेविकेचं काम करते। आज शिवसमर्थ कोरोना केअर सेंटर यांच्यामार्फत जो आमचा आशा सेविकांचा सन्मान किंवा जो तुम्ही मान दिलेला आहे, खरं तर आम्ही गेले वर्षभर 1.5 वर्ष झालो कोविडसाठी आम्ही काम करतो आहे। तर या कोविडच्या काळात म्हणजे काही ठिकाणी आम्हाला अपमानाला म्हणजे सामोरं जावं लागलं, काही ठिकाणी आम्हाला मान सन्मानसुद्धा मिळाला आणि खरं तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि खऱ्या अर्थाने आमचे सन्माननीय डॉक्टर मेहता सर, आमच्या मॅडम आहेत शिवशो मॅडम, तडसरे मॅडम आणि आमच्या गटप्रवर्तक आहेत 2 चित्रा झिरपे आणि क्षीरसागर मॅडम की गेले वर्षभर आम्हाला यांचं सगळ्यांचं खूप छान मार्गदर्शन लाभले आणि वर्षभरात म्हणजे या काळात आमच्या ताई सरिताताई इंदलकर की स्वतः त्यांनी खरोखर खूप लक्ष दिलं आमच्या आशांना मास्क पुरवणं किंवा ज्या ठिकाणी आत्ता लसीकरण चालू झाले किंवा टेस्ट कॅम्प आहेत त्या ठिकाणी त्या स्वतः जातीनं तिथं हजर राहून त्यांनी पण आमच्यासाठी खूप असं सहकार्य केलेलं आहे। आम्हाला मास्क, सॅनिटायझर किंवा काय हवं नको ते त्यांनी स्वतः विचारपूस केली आणि गेले वर्षभरात खरं तर आम्हाला म्हणजे की साधा आम्ही माहेर गेलो नाही, पण खऱ्या अर्थानं त्यांनी आज आमचा सन्मान केला आहे। पण मी तर म्हणते की त्यांनी आम्हाला आज माहेर दिले आमच्या सगळ्या आशांना की नव्हतंच पूर्ण 1.5 वर्ष आम्ही पूर्ण सगळ्या आशांनी किंवा आमचा कर्मचारी स्टाफ, आमचे सर, आमच्या ANM, आमचे MPW सगळेजण पूर्ण कामामध्ये व्यस्त आहेत की रात्रंदिवस व्यस्त आहेत ह्या कोरोनामुळं। आणि असं जर आम्हाला कौतुक किंवा असा आमचा मान सन्मान हा जर असा प्रोत्साहन पण आमच्यासाठी जर केलं
तर अजूनही आम्हाला काम करण्यासाठी खरोखर आम्ही आनंदानं करूया, म्हणजे की जरी कमी मानधन असलं तरी असं प्रोत्साहन मिळालं तर आम्हाला त्या गोष्टीचा खरोखर खूप आनंद होईल. आनंदाने आम्ही काम करू. आणि या शिवसमर्थ कोरोना केअर सेंटरने आम्हाला जो आज मान सन्मान दिला आणि आपले सभापती मॅडम सरिताताई इंदलकर, तर या सगळ्यांचे मी आमच्या सर्व आशा आणि गटप्रवर्तक, आमचा सगळं कर्मचारी स्टाफ, कनेर PSC यांच्यामार्फत मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे.